चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थांचा हा मंत्र अनेक वर्षांच्या तपश्चर्याचे फळ आहे या मंत्रामुळे तुमचे भाग्य चमकू शकते तुमचे घर पैशाने भरू शकते यासाठी तुम्हाला हा मंत्र फक्त श्रद्धेने ऐकायचा आहे स्वामींचा हा मंत्र तुम्हाला एक्कावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा ऐकावंच लागेल असे केल्याने काय होणार आहे तर भक्त हो तुम्हाला लवकरच फळ मिळेल स्वामी भक्त हो हा मंत्र फक्त श्रद्धेने ऐकायला सुरुवात करा पण त्या अगोदर श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ या नावाचा जयघोष मात्र नक्की करा तुमच्या मनात जी काही इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी स्वामीजवळ प्रार्थना करा आणि हा मंत्र शेवटपर्यंत ऐकत रहा तसेच या व्हिडिओला मनापासून एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब मात्र नक्की करा तर आपल्यांना जीवनात खूप संकटे आहेत पैशाची तणतण भासत आहे पैशाची खूप गरज आहे मग भक्त हो हा एकमात्र तुम्हाला मंत्र स्वामींचा मी आज सांगणार आहे चला तर स्वामी भक्त हो आजच्या ह्या मंत्राला आपण सुरुवात करूया ॐ नमो स्वामी धनाय नमो नमः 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 ॐ नमो स्वामी धनाय नमो नमः